नमस्कार, कोकणसात लाईव्हमध्ये दर्शकांचं स्वागत आहे। आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तो महत्त्वाचा सगळ्यात विषय आहे। गोवा राज्याला तिलारी आंतरराज्य पाटबंधारे प्रकल्पातून आजपासून पाणी पुरवठा केला जाणार होता। कालव्यातून पाणी सोडलं जाणार अशा प्रकारची माहिती काल गोवा राज्याचे पाणी पुरवठा मंत्री जे आहेत मंत्री जे आहेत शिरोडकर यांनी सांगितलं होतं की आज नाताळच्या पार्श्वभूमीवर तिलारीचं पाणी कालव्यातून गोवा राज्याला सोडलं जाईल। मात्र आज जर वस्तुस्थिती पाहिली, इथली परिस्थिती पाहिली तर मी आत्ता ज्या ठिकाणी आहे दोडामार्ग आणि गोवा अगदी बॉर्डरवर आणि कालव्याची कामं जी आहेत ती प्रत्यक्षात माझ्या मागे आपण पाहू शकता या ठिकाणी सुरू आहेत। त्यामुळे गोवा राज्याला आजपासून ज्या पद्धतीने पाणी पुरवठा केला जाणार अशी जी माहिती मंत्र्यांनी दिली होती, मात्र आज या ठिकाणी पाणी पुरवठा आजपासून त्या ठिकाणी होणार नाही। महत्त्वाची बाब या संदर्भात तिलारीचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर तिथल्या अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे की गोव्याला जो पाणी पुरवठा करण्यात येणार होता त्याच्यामध्ये थोडेसे बदल झालेला आहे, कारण तिथल्या गेटमध्ये थोडासा तांत्रिक बिघाड आहे आणि त्या पार्श्वभूमीवर उद्यापर्यंत गोव्याला पाणी सोडण्याचं नियोजन तिलारीच्या अधिकाऱ्यांकडून केलं जाते। मात्र इथले जबाबदार अधिकारी जे आहेत ते तिलारीचे कार्यकारी अभियंता जाधव साहेब त्यानंतर कविटकर यांच्याशी सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो संपर्क होऊ शकणार नाही।